धर्मराज युधिष्ठिर भगवंतास म्हणाले, भगवन, पौष महिन्याच्या कृष्ण पक्षात कोणती एकादशी येते, तिचा विधी कसा आहे व तिचे फळ काय आहे हे सविस्तर सांगण्याची कृपा करावी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, नृपश्रेष्ठ, पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी षटतिला नावाने प्रसिद्ध असून ती सर्व पापांचा नाश करणारी आहे. पुलस्त्य महर्षींनी हिची जी पापनाशक कथा दालभे मुनींना सांगितली होती ती ऐका. दालभे मुनींनी विचारले, ब्रह्मन, मृत्यूलोकात आलेले प्राणी बहुधा पाप कर्म करतात. त्यांना नरकात जावे लागू नये यासाठी कोणता उपाय आहे हे सांगण्याची कृपा करावी. महर्षी पुलस्त्य म्हणाले, पौष महिना आल्यावर मनुष्याने स्नानादी करून पवित्र व्हावे. इंद्रिय संयम ठेवून काम, क्रोध, अहंकार, लोभ आणि चुगली इत्यादी दुर्गुणांचा त्याग करावा. देवादिदेव भगवंताचे स्मरण करून पाय धुवून जमिनीवर पडलेले शेण गोळा करावे. त्यात तीळ आणि कापूस घालून 108 पिंड बनवावेत. नंतर पौष महिन्यात जेव्हा आर्द्रा किंवा मूळ नक्षत्र येईल तेव्हा कृष्ण पक्षातील एकादशी करण्याचा संकल्प करावा. उत्तम प्रकारे स्नान करून पवित्र होऊन शुद्ध भावाने देवादिदेव श्री विष्णूंची पूजा करावी. काही चूक झाल्यास श्रीकृष्णांचे नामोच्चारण करावे. रात्री जागरण व होम हवन करावे. चंदन, केशर, कापूर व नैवेद्यादी सामग्रीने शंख, चक्र, गदाधारी देवदेवेश्वर श्रीहरींची पूजा करावी. त्यानंतर भगवत स्मरण करून सतत श्रीकृष्णाचे नामोच्चारण करीत कोहळा, नारळ किंवा महाळुंगाची फळे अर्पण करून भगवंताची विधिवत पूजा करून अर्घ्य द्यावे. इतर सर्व सामग्री अभावी 100 सुपाऱ्यांनीही पूजा व अर्घ्यदान करता येते. अर्घ्याचा मंत्र खालीलप्रमाणे आहे. कृष्ण कृष्ण कृपालुस्त्वं गतीनां गतिर्भव संसारार्णव मग्नानां प्रसीद पुरुषोत्तम. नमस्ते पुंडरीकाक्ष नमस्ते विश्वभावन सुब्रह्मण्य नमस्तेस्तु महापुरुष पूर्वज. गृहानार्घ्यं मया दत्तं लक्ष्म्यासह जगत्पते. सच्चिदानंद स्वरूप श्रीकृष्ण, आपण खूप दयाळू आहात. आम्हा आश्रयहीन जीवांचे आपणच आश्रयदाते व्हावे. आम्ही भवसागरात बुडत आहोत. आपण आमच्यावर प्रसन्न व्हावे. कमलनयन विश्वभावन सुब्रह्मण्य महापुरुष हे सर्वांचे पूर्वज, आपणास नमस्कार असो. जगतपते, मी दिलेले अर्घ्य आपण लक्ष्मी देवीसह स्वीकार करावे असा याचा अर्थ आहे. त्यानंतर ब्राह्मणाची पूजा करावी. त्याला पाण्याची कळशी, छत्री, जोडे आणि वस्त्रदान करावे. दान करताना असे म्हणावे, या दानाद्वारे भगवान श्रीकृष्णांनी माझ्यावर प्रसन्न व्हावे. आपल्या कुवतीनुसार श्रेष्ठ ब्राह्मणाला काळी गाय दान करावी. भूदेव, विद्वान पुरुषाने तिळाने भरलेले पात्र देखील दान करावे. ते तीळ पेरल्याने त्या रोपांना जेवढे फाटे फुटतील तेवढी 1000 वर्षे तो स्वर्गात प्रतिष्ठित होतो. तिळाचे उटणे लावणे, तीळ मिश्रित पाण्याने स्नान करावे, होम हवन करावे, तीळ मिश्रित पाणी प्यावे, तिळाचे दान करावे आणि भोजनात तिळाचा वापर करावा. अशा प्रकारे 6 कामांमध्ये तिळाचा वापर केल्याने या एकादशीला षटतिला एकादशी म्हटले जाते, जी सर्व पापांचा नाश करणारी आहे. अशा प्रकारे षटतिला एकादशीची मी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.